आज तोंडी लावणं काय करूया? चला तर मग या वांग्यापासून मस्त अशी तोंडी लावण्याचे 2 पदार्थ करूयात. स्वच्छ धुतलेली 2 मोठी वांगी घेतलीत. आता या वांग्याला चिरा देऊन घ्यायच्या. अगदी खोलपर्यंत चिरा द्यायच्या. याच्यासोबतच हिरव्या मिरच्या देठं काढून धुवून तयार ठेवायचा आणि लसूण पाकळ्या त्यासुद्धा चिरून ठेवायच्या. अशी चांगली चीर द्यायची. हे बघा, हे असं वांग चिरून घेतलं की नाही, की त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं तिखट हवंय ना, तेवढ्या हिरव्या मिरच्या आतमध्ये चांगल्या ढकलून भरायच्या. आता मी इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. या वांग्यासोबतच भाजल्यामुळं याची चव जी आहे ना, ती खूप छान येते. आता त्याच्यासोबतच 8 ते 10 लसूण पाकळ्या वांग्यामध्येच भरून घेतल्यात. आता हे वांगं आपल्याला मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटं अलट-पलट करून आपण हे वांगं मस्त असं भाजून घेणार आहे. तर आता आधी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या भरून घेऊ. जेवढ्या हिरव्या मिरच्या जास्त ना, तेवढं हे भरीत अगदी झणझणीत होतं बरं का. त्यामुळं तुम्हीच ठरवा, की तुम्हाला किती तिखट हवंय आणि तेवढाच लसूण पण भरायचा. आता मस्त असं वांग्याचं पोट भरून झालंय. हे वांगं गॅस पेटवून त्याच्यावरती जाळी ठेवून जाळीवरती भाजून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं लागतात बरं का. पहिल्यांदा असं हे पाणी निघतं. नंतर हलकीशी वाफ यायला लागते आणि नंतर 3 मिनिटानंतर हे असं भाजलं जातं. वरचं साल छान असं निघतं. तर आता हे बाजूला करून घ्यायचं. बघा, छान भाजलं गेलंय. हात अजिबात लावायचा नाही, हात काळा होऊन द्यायचा नाही. म्हणून मग काय करायचं, तर एक ताट घ्यायचं. त्याच्यामध्ये हे वांगं काढायचं आणि नंतर काटे चमच्यानी अलगद याचं वरचं साल जे आहे ना, ते बाजूला करायचं. हे बघा आणि देठ आपण पूर्ण जळेतोपर्यंत भाजलेला नाहीये. त्यामुळं देठ जोवर आपण काढत नाही, तोवर तो निघणार नाही. आता बघा सगळं साल काढून घेऊयात आणि नंतर देठ काढून घ्यायचा. हलक्या-हलक्या हाताने हे सगळं साल काढून घेतलं, की हात अजिबात काळा होत नाही. म्हणजे आता नवीन मुलींना असं वाटतं, की हात काळा होतो, म्हणून वांग्याचं भरीत नको करायला. तर त्यांच्यासाठी ही सोपी ट्रिक आहे. म्हणून तुमच्या मुलींना किंवा सुनांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर आता बघा, मस्त वांगं भाजून तयार झाले. आता ना याचा देठ काढून घेऊयात. देठ काढताना आधी वांगं बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि हलक्या हाताने देठ काढून घ्यायचा. देठाच्या आतमधला गर चमच्याने काढून घ्यायचा आणि मस्त सगळं स्मॅश करायचं. अजून एखादा दुसरा खोलगट चमचा घेतलात ना, तर एकदम काम सोपं होतं. मग त्यानंतर हे गरम असतानाच एका चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं. लसूण छान असा भाजला गेलेला आहे. हिरवी मिरची सुद्धा भाजली गेलेली आहे. फक्त जेवढं तुम्ही हलवत राहाल ना, तेवढं ते एकजीव होतं आणि चविष्ट होतं. हे एका वांग्याचं भरीत 2 ते 3 माणसांना अगदी आरामात पुरतं. त्या अंदाजाने तुम्ही तुमचं किती करायचं ना, ते बघा बरं का. तर आता हे स्मॅश झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. नंतर घालूया बारीक चिरलेली हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर. आता कोथिंबीर आपल्या अंदाजाने आवडीनुसार घालून घ्यायची आणि पुन्हा एक मोठा चमचाभर बारीक केलेलं भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता हे सगळं एकत्र करायचं आणि नंतर जेवढं तुम्ही हलवाल ना, तेवढं ते एकजीव होतं. मग त्याच्यामध्ये 2 चमचे ताजं दही घालायचं. फार आंबट दही घालू नका. ताजं दही घातलं ना, त्याची त्याची चव खूप छान येते. आता बघा, पुन्हा एकदा एकजीव करायचं. सांगते काय, जेवढं तुम्ही रगडाल ना, तेवढी सगळ्या पदार्थाची चव मस्त अशी उतरते आणि भरीत एकदम छान होतं. आता याच्यामध्ये घालूयात बारीक चिरलेला मध्यम आकाराचा एक कांदा. आता एका कढईमध्ये फोडणी करायची. मोठे 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की नाही, की त्याच्यामध्ये पहिल्यांदा घालायची मोहरी. हो, मोहरी तडतडली की घालायचं जिरं. नंतर भरपूर असा हिंग घालायचा आणि चिमूटभर हळद घालायची. मस्त अशी फोडणी तयार झाली की गॅस बंद करायचा. आता हिंग बघा, मी अगदी एक पोहे खायचा चमचा भरून घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा धनेपूड घालून घेऊया आणि नंतर ही फोडणी जी आहे ती घालून घेऊया. मस्त असं हे चमचमीत वांग्याचं भरीत तयार होतं. तुम्हाला तुमच्या बालपणीचं ते गाणं आठवतंय का मला कमेंट करून सांगा.
लसूण, मिरची, कोथिंबीर, आलं या सगळ्यांचं भांडण झालं. हो, आठवणारच आहे. चला पटकन कमेंट करा. तर आता हे भरीत पोळी भाकरीसोबत खायला तयार आहे. आता आपलं दुसरं वांगं जे आहे ना, त्या वांग्याचे काप करून घेऊयात. तर वांग्याचा देठ काढायचा आणि शक्य तेवढे पातळ आपण या वांग्याचे काप करून घेणार आहे. हो, पण लक्षात ठेवा त्यापूर्वी वांगं स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं असावं बरं का. नाही तर मग चिरताना ते हातातून सारखं निसटणार. बघा, आता असे काप करून घ्यायचे. जेवढ्या गोल चकत्या हव्यात ना तेवढ्या. हा पदार्थ ना अगदी नॉन-व्हेजला मागं सारेल एवढा छान, चविष्ट, मस्त होतो आणि जेवणासोबत खायला पण छान लागतो. तर हवे तसे एवढे पातळ मी काप करून घेतलेले आहेत. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. तर आता हे तयार झालेले काप पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. म्हणजे मग वांग्याचे काप जे आहेत ते काळे पडत नाहीत आणि कुरकुरीत पण होतात. आता कुरकुरीत करायसाठी अजून काय करायचं ना? हो सांगते. अगदी साधं सोप्पं साहित्य आहे आणि पटकन तयार होतं. तर 1 वाटी रवा घ्यायचा. एका मोठ्या वांग्यासाठी मी इथं 1 वाटी रवा घेतला. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि हिंग घालायचा आणि हे सगळं साहित्य एकत्र करायचं. रवा कोरडाच ठेवायचा. इथं कुठेही आपण पाण्याचा वापर करत नाहीये. बस एवढंच साहित्य आणि तुमचं चविष्ट असं तोंडी लावणं तयार होतं. तर आता हे काप जे आहेत ना ते एक-एक करून घ्यायचे, रव्यामध्ये बुडवायचे आणि एका बाजूला तवा चांगला तापत ठेवायचा. तवा तापलेला असला पाहिजे, म्हणजे मग हे काप कुरकुरीत व्हायला मदत होते. तापलेल्या तव्यावरती 1 चमचाभर तेल घालायचं आणि हे जे काप आहेत ना, ते एक-एक करून रव्यामध्ये घोळवून सगळ्या वांग्याला रवा लागला पाहिजे, असं करायचं आणि तव्यावरती ठेवून द्यायचे. बघा आणि आता आपण गॅस मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. आता नंतर थोडासा मोठा करून घेऊया आणि हे काप भाजून घेऊया. आलटून-पलटून भाजून घ्यायचे. साधारण 1 मिनिट लागतो एक बाजू भाजायला. आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं. छान असं आपण तेल पसरून घेतलं की नाही, की मग हे काप कुरकुरीत व्हायला मदत होते. मस्त असे झटपट हे काप तयार होतात. मला ना खूप आवडतात. तुम्हाला सुद्धा आवडत असतील ना, तर ते मला कमेंट करून सांगा, की वांग्याचे काप तुम्हाला आवडतात का? आणि वांग्यासोबतच आम्ही बटाट्याची सुद्धा कापं अशी तयार करतो. तुम्ही कशा-कशाची करता? म्हणजे मी अगदी परवा सुरणाचे सुद्धा काप खाल्लेत. तर ते सुद्धा तुम्ही करत असाल ना, तर ते मला कमेंट करून सांगा. तर बघा, आता हे एका बाजूने आपण शेकून घेतोय. पलट करायचे, छान असे शेकून घ्यायचे. खायला एकदम चविष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. कुरकुरीत घरी असताना तव्यावरती गरम करून आपण तर खातोच. पण डब्यामध्ये जरी दिले तरी ते सॉफ्ट होतात आणि ते सुद्धा चविष्ट लागतात. म्हणजे एकदा खाणारे पुन्हा-पुन्हा तुमच्याकडून मागून घेतील, एवढे छान होतात. आणि आतला जो वांग्याचा गर आहे ना, तो खूप छान लागतो आणि तो शिजतो सुद्धा पटकन. तर आता बघा वांग्याचा रंग बदललेला आहे. मी हे मस्त असं भाजून घेतलेले आहेत आणि आता माझ्याकडे बघा जेवणाला पोळी, आमटी, भात, वांग्याचे काप आणि वांग्याचं भरीत आणि वांग्याचीच भाजी आहे बरं का. तर हे जर असेल ना, तर सगळेजण पोटभर जेवतील की नाही. तर एक लिंबाची फोड ठेवायची आणि गरम-गरम काप घ्यायचे. कापावरती एकदा फक्त हलकंसं लिंबू पिळायचं आणि खायचे. काय मग आहे की नाही मस्त आणि एकदम सोपी अशी ही रेसिपी. आशा करते की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल ना, तर जाता-जाता व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.